उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिली चॉकलेट फॅक्टरी श्री गणेश चोको बाईट्स मध्ये मान्सून निमित्त खास ऑफर ठेवण्यात आली आहे। फ्रेंडशिप डे, रक्षाबंधन पासून गणेश चतुर्थी पर्यंतचे सण अधिक गोड करण्यासाठी खास मान्सून ऑफर गणेश चोको बाईट्स घेऊन आलाय। चॉकलेट म्हटलं की तोंडाला पाणी हे सुटतंच, त्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिली चॉकलेट फॅक्टरी श्री गणेश चोको बाईट्स चॉकलेटमध्ये नवीन व्हरायटी घेऊन येत असतं। यावेळी फ्रेंडशिप डे, रक्षाबंधन पासून गणेश चतुर्थी पर्यंतचे सण अधिक गोड करण्यासाठी खास मान्सून ऑफर सुरू करण्यात आली आहे। नमस्कार, माझं नाव ज्योती सुरेश कोरगावकर आणि जसं की तुम्ही बघितलं ह्याच्या आधी पण खूप छान रिस्पॉन्स दिलात आमच्या चॉकलेट फॅक्टरीमध्ये। सो दरवेळेला जसं मी तेव्हाच सांगितलेलं की आम्ही नवीन नवीन काही ना काही व्हरायटी आणत राहू, तसं ह्या टायमाला आम्ही आणलेले आहेत डिझायनर बार्स आहेत। त्याच्यामध्ये तुम्ही तुमचे नाव कस्टमायझेशन करून घेऊ शकता किंवा कोणाला बर्थडे गिफ्ट द्यायचं असेल त्यांचं नाव टाकून घेऊ शकता। त्याचप्रमाणे रक्षाबंधन जसं आता तुम्ही माहीत असेल की जवळ येत आहे, त्यासाठी आम्ही नवीन हॅम्पर्स क्रिएट केलेले आहेत। रक्षाबंधनसाठी बार आहेत, स्पेशल ड्रायफ्रूटचे चॉकलेट्स आहेत, त्याच्यामध्ये पण आपण कस्टमायझेशन अवेलेबल करून दिलेलं आहे। आणि जसे तुम्ही हे चॉकलेट सगळे बघितले ह्यांच्यावरती आता मान्सून ऑफर आम्ही ठेवलेली आहे। आणि मान्सून ऑफरमध्ये असं आहे की तुम्ही किरकोळ जरी खरेदी करताय चॉकलेटची तरी तुम्हाला 10% ऑफ मिळणार आहे। शिवाय जर तुम्ही 1 किलोच्या वरती घेताय तर तुम्हाला त्याच्यामध्ये नक्कीच चांगले डिस्काउंट आम्ही अवेलेबल करून देऊ। शिवाय ही ऑफर आपली गणेश चतुर्थीपर्यंत नक्कीच राहील। त्याच्यानंतर नक्कीच आपण नवीन काहीतरी आणूया किंवा नवीन काहीतरी लॉन्च करूया। चॉकलेट फॅक्टरीतील चविष्ट चॉकलेटसह विविध पदार्थ आता श्री गणेश फोटो स्टुडिओ सावंतवाडी इथंही उपलब्ध करून देण्यात आलाय। फेस्टिवल कलेक्शन, किड्स कलेक्शन, स्पेशल चॉकलेट बुके, नवनवीन फ्लेवर्सची चॉकलेट उपलब्ध आहेत। ऑनलाईन चॉकलेट बुकिंगची सुविधा उपलब्ध करून दिली आहे, त्यामुळे कुंभारली मळगाव, सोनुर्ली तिठा, मुंबई गोवा हायवे येथील चॉकलेट फॅक्टरीला एकदा नक्की भेट द्या। चविष्ट चॉकलेटची चव चाखा। संपर्कासाठी 99 200 577 69 आणि 94 22 05 48 71 या नंबरवर फोन करा। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।